मासे आणले तुका आवडतात म्हणून. आज घरात बघ लावलं रे. पोटभर जेव. होय. मुगली, दूध भाकरी खाल्लं काय रे? दूध भाकरी खाल्लं काय दोस्तांका दिलं? मासे आणले तुका आवडतात म्हणून. आपल्याला ना दर पेच खात.
राजा तुझ्या आवडीचे बांगडे आणले हा जेवा आज. राजा काही तू भरलेलं बांगडं वगैरे तुका हा. आज घरात बघ राहुल रे हा. एरवी गावाकडून राहत होतो. ताई हा काय रे वेदांत. पत्रिका घेऊन इल्लोय अरे वा कोणाचं लग्न ठरला. बहिणीचा. अरे वा अभिनंदन. चल घरात आधी साखर देतय. नको नको पणचेक जाऊचा. आता पत्रिका वाटू काय. होय. तू आधी जेवक चल पहिलं. एवढे जेवणाच्या टाइम मग एवढं लांब काय जातलं. चल रे बांगडे केले चल जेवून जावा रे. ये रे तुझं नाव काय रे. ये चला जेवा. खय दिला रे तुझी ताई. मुंबई असता बुरुगो. हो बरं झालं तर. झाली मग तयारी सुरू. होय सुरू केली. ताई
घे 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 आणि ह्यो पण घे हा वाफवलेलो बरं लागतात भात वाढू दे तुका नको पोटभर जेव होय. राजा तुका घातलंय ना मगाशी चल आई ये